Now, behavior of gases. Now, look out this video. Now, matter consists of three states, that is solid, liquid and gases. In solid, atoms arrangement is regular and these solid molecules are do not moving. And in case of liquid, molecules are moving. And for gaseous state also, molecules are moving and motion is large and distance between molecule also large in case of gases. It is very difficult to understand the behavior of gas in terms of motion of single particles. आपण सिंगल पार्टिकलची मोशन जर विचारात घेतली तर हा सिंगल पार्टिकलची मोशन स्टडी करायचं हे डिफिकल्ट आहे, कारण हा मॉलिक्युल स्थिर नसतो, इमिडिएटली इकडे इकडे मूव होत असतो, वेलॉसिटी चेंज होत असते. त्यामुळं द नंबर ऑफ पार्टिकल्स इन द गॅस इज इटसेल्फ सो लार्ज. द टोटल मॉलिक्युल आपण जर विचारात घेतले तर फार मॉलिक्युल असतात आणि त्यातला एखादा मॉलिक्युल जे आहे तो ऑब्झर्व करून त्याचं स्टडी करायचं म्हणजे डिफिकल्ट असतं. हेन्स सर्टन असम्पशन्स आर मेड रिगार्डिंग द पार्टिकल्स मॉलिक्युल्स ऑफ गॅस एवरेज ऑफ फिजिकल क्वांटिटी ओव्हर द लार्ज नंबर ऑफ पार्टिकल्स. त्यामुळं काही असे असम्पशन मानले त्या असम्पशन कन्सिडर करूनच हे गॅस स्टडी करतात. दिस इज द अप्रोच ऑफ कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस, आणि हे कायनेटिक थिअरी ऑफ गॅसचा अप्रोच आहे. थँक यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. कीप वॉचिंग व्हिडिओज अँड डोंट फॉरगेट टू subscribe, like and share.